गडवर्धनाथे पुष्पद्वारा चंदनं समर्पया मी महागणपतीन महागड्यावरती सोडत व्यवहारिता किंचित समर्प्या मी महा या नारळावरती पाणी सोडा श्रीफल समर्पया मी महा या फळावरती पाणी सोडत काश्मीरी समर्प्या महा त। गुली त। गुली त।

यासं गंगा एरिया में जो गोदाव रिजन आ रहे हैं वो रिजन रिजन भी वाले रिजन में जो ये बड़ा एकदम गोदाम गलत काम दे आज उस नाम पर चंदन को मासूम तो दम आज चंदन दमाय हम समान नम प्रतिजा ओम बोर नम बद्रीपुर मात्र में जो आम्रे परलम दृष्टा � अनुवर्ती होने प्रत्येक सुपर ला दुर्लभ ओम ओम अग्रे तुन वेतु महामे गणपतेन मणवते महामे दुर्गा दुर्गा में शत्रु तुम्हारा वास्तुदेन मतुदे महायामे एस देवदा

we uh -oh. Yeah, nah. आ रे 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 आ रे

「みんなでいやまぁまぁまぁまぁまぁまぁまぁま

krishna maharya krishna maharya krishna maharya krishna maharya krishna maharya krishna maharya

राधा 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 राम नाम रामा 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 जय रामा रामा हे यमा माधव रामा रामा हे यमा माधव म्हणजे मला हे सुपूर्त केलं अशा वाडीतील दोन व्यक्ती त्यांच्यामुळे आज हे व्यासपीठ आम्हाला मिळू शकलं आम्ही इथपर्यंत पोहोचलो त्या व्यक्ती म्हणजे आज मला इथपर्यंत या पदापर्यंत पदा आणि या पदावरती काम करण्याची ज्याने मला प्रेरणा दिली आणि ज्याने माझ्या नावाची शिफारस केली आणि त्याची एक वेडी वाकडी सेवा आम्ही केली ती सर्वप्रथम